फॅमिलीज किचन. आज आपण मस्तपैकी फिश विंडालू बनवलेला आहे. तर लाल लाल असं छान झालंय कारण की आपण त्याच्यामध्ये मस्तपैकी असं मसाल्याचं वाटण टाकलेलं आहे. सुरमई किंवा पापलेट किंवा कोणताही मासा घेतला तरी चालेल. तर मी इथे सालमन मासा वापरलेला आहे. तर आपली आता ही डिश रेडी झालेली आहे. तर ती मस्तपैकी अशी कोथिंबीर टाकून आपण सर्व करूया. तर बघूया आता आपण हे कसं बनवलं ते. फिश विंडालूसाठी आधी आपण वाटण वाटून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी इथे मी काही मसाले घेतलेले आहेत. तर आधी लसूण घेतलेले आहे, आलं, त्याच्यानंतर सगळं एक एक चमचा या प्रमाणामध्ये काळी मिरी घेतले, दालचिनी आहे, जिरं, राई, त्याच्यानंतर लवंग आहेत 7-8, हळद घेतलेली आहे, मीठ घेतलंय आणि आलं आहे. हे आल्याचे तुकडे कट करून घेतलेत आणि या मी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत सुक्या. तर काश्मीरी लाल मिरच्या घ्यायच्या आहेत म्हणजे त्या फिश विंडालूला कलर खूप छान येतो. तर आता आपण याचं वाटण वाटून घेणार आहोत. आता मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे वाटण काढण्यासाठी. तर त्याच्यामध्ये आता आधी दालचिनी, त्याच्यानंतर जिरं टाकायचं, एक एक चमचा घ्यायचं सगळं, राई टाकायची आहे, लवंग, त्याच्यानंतर हळद, आल्याचे तुकडे, लसणाचे तुकडे, काळी मिरी आणि इथे मी या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर या लाल मिरच्या घेतल्याय तर त्याची देठं काढून घ्यायची आहे. तुम्हाला जर आतमधल्या बिया नको असतील तर तुम्ही त्या सुद्धा अशा काढून घेऊ शकता. तर मी बिया सकट ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि आता शेवटला ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. मीठ आधी जरासंच टाकायचंय. तर आता आपण हे पूर्ण बारीक करून घेऊया. आता आपण हे पूर्ण जरासं पाणी टाकून पूर्ण त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता आपण फिश विंडालू बनवायला सुरू करूया. आता हे जे आपण वाटण वाटून घेतलेलं तर ते पूर्ण माशाला लावून घ्यायचंय. खूप स्पायसी असं होणार आहे ते फिश विंडालू. तर असं पूर्ण त्या माशाला हाताने पाहिजे तर तुम्ही हाताने लावून घ्या. तर आपण आता हे असं मस्तपैकी लाल लाल झालं त्याचं वाटण. तर हे फिशला पूर्ण लावून घेतलेलं आहे. उलटं सुलटं करून लावून घ्यायचं. आता हे आपलं पूर्ण लावून रेडी आहे. तर आता आधी हे जर पॅन तापत ठेवलेलं आहे तर त्याच्यामध्ये मी आता आधी तेल टाकणार आहे. तेल थोडंसं जास्तच घ्यायचं. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये चिरलेला कांदा टाकायचा, फ्राय करून घ्यायचं चांगलं. कांदा आपला चांगला फ्राय झालाय. तर आता आधी आपण हे जे माशाचे जे तुकडे आहेत त्याला आपण मसाला लावून घेतलेला ते पूर्ण याच्यामध्ये सोडायचे. आणि जास्त ढवळायचे नाहीये कारण की मग ते तुटतात, म्हणून मग ते फक्त स्प्रेड करून ठेवायचे. आणि आपण आता याच्यामध्ये विनेगर टाकणार आहोत कारण की जेव्हा फिश विंडालू, चिकन विंडालू बनवतात त्यावेळी त्याच्यामध्ये आंबट हे जास्त टाकायचं, म्हणून आपण त्याच्यामध्ये विनेगर घ्यायचं आणि चवीपुरती मीठ टाकायचं वरून. आपण वाटणामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं त्याच्यामुळे थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरती. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. तर ते पाणी साईडने असं टाकायचं आणि पूर्ण झाकून ठेवायचं. 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवायचं. आपण आता 10 ते 15 मिनिटं स्लो फ्लेमवर आपलं हे जे फिश विंडालू आहे तर ते ठेवलेलं. तर आता आपण चेक करूया. तर मस्तपैकी ते शिजलेलं आहे. तर जास्त ढवळायचं नाहीये नाहीतर मग ते पीस तुटतात. आपली आता ही मस्तपैकी फिश विंडालूची रेसिपी रेडी झालेला आहे. तर फिश विंडालू म्हणजे हॉट अँड स्पायसी, म्हणजे हे खूप तिखट असतं म्हणून त्याला फिश विंडालू असं म्हणतात.
तर अतिशय डेलिशियस आणि सुंदर रेसिपी तयार झालेली आहे। तर तुम्हाला आता हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मस्तपैकी ही साऊथ इंडियन डिश आहे ती घरी ट्राय करा। थँक्यू सो मच फॉर वॉचिंग। बाय बाय।